नमस्कार. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार. मधुशाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गुढीपाडवा स्पेशल थाळी कशी बनवायची ते बघतोय. या थाळीमध्ये जवळजवळ मी 9 प्रकार केलेले आहेत. 9 प्रकारचे पदार्थ घेऊन ही थाळी बनवलेली आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. सुरुवातीला आपण भाजीसाठी लागणारा मसाला बनवून घेणार आहोत. इथे मी घेतले 2 चमचे धने, 1 चमचा जिरं, 3 ते 4 लवंगा घेतल्यात, 3 ते 4 काळी मिरी आणि 2 हिरवे विलायची. त्याचबरोबर एक चमचा बडीशेप घेतली आहे आणि 3 ते 4 सुक्या लाल मिरच्या. ही काश्मीरी लाल मिरची आहे. याने तिखट कमी आणि कलर छान येतो. हे मसाले अगदी हलकेसे आपल्याला भाजून घ्यायच्यात. फार जास्त ब्राऊन वगैरे करायची अजिबात गरज नाही. फक्त तुम्ही गरम करून घेतले तरीसुद्धा चालेल. आता मसाले थंड होत आहेत तोपर्यंत आपण या भाजीसाठी लागणारं ग्रेव्हीचं कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊयात. शक्यतो ज्या ग्रेव्हीच्या भाज्या बनवतात त्याचा जो मसाला आपण भाजतो तर तो लोखंडी तव्यामध्ये भाजला की त्याची चव छान लागते. आता या मसाल्यामध्येच मी अद्रक आणि लसूणाचे काही तुकडे टाकते आणि 5 काजू मी इथे घेतलेले आहेत. काजूमुळे ग्रेव्हीला टेक्स्चर छान येतं आणि भाजीला चवसुद्धा छान लागते. तर हा बघा मी मसाला वाटून घेतला आहे. फार असा बारीक पावडर करायची गरज नाही, थोडासा जाडसरच वाटायचा आणि मसाल्याची पेस्टसुद्धा बनवून तयार झाली. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले. यामध्ये मी ढोबळी मिरची चौकोनी आकारामध्ये कापून घेतली होती. ती हलकीशी तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आता ढोबळी मिरची छान अशी फ्राय करून झाली. मी कांदासुद्धा चौकोनी मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतला आहे. सेम ढोबळी मिरचीप्रमाणेच कांदासुद्धा आपण छान असा फ्राय करून घ्यायचा. तर आज आपण सोयाबीन आणि कांदा आणि ढोबळी मिरची घालून भाजी बनवतोय ग्रेव्हीची. कांदासुद्धा छान असा फ्राय करून झाला आहे, तोसुद्धा आपण काढून घेऊया. आता यामध्ये भिजवलेले सोयाबीन घालायचे आहेत. हे सोयाबीन मी 5 मिनिट गरम पाण्यामध्ये भिजवून घेतले होते आणि नंतर थंड पाण्याने 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलेत. कारण ह्या सोयाबीनला थोडासा उग्र वास असतो आणि ते गरम पाण्यामध्ये घालून 2 वेळानंतर धुवून घेतले की छान होतात. त्याला अजिबात उग्र वास येत नाही. हे बघा सगळे फ्राय करून घेतलेले जिन्नस मी एका डिशमध्ये काढून घेतलेत. तर परत पॅनमध्ये मी 3 चमचे तेल घेतले. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि जिरं छान असं फुललं की जी आपण ग्रेव्ही बनवून घेतली होती भाजीची तर ती ग्रेव्ही यामध्ये घालून घ्यायची. सुरुवातीला थोडी थोडी घाला म्हणजे जेणेकरून तेलाचे क्षार बाहेर उडणार नाही आहेत. हे बघा टोमॅटो जितके तुम्ही लाल घेचाल तितका भाजीला कलर तुमचा छान येणार आहे आणि ग्रेव्हीसुद्धा अतिशय छान आणि लालसर तयार होते. छान तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतला आहे. आता जो मसाला आपण बनवलेला होता खडा मसाल्यांचा तो 2 चमचे मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडून एक्स्ट्राचा झाला असेल तर तुम्ही नंतर त्या भाजीसाठी वेगवेगळ्या भाज्यांसाठी तो मसाला वापरू शकता. आता यामध्ये घालते 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद. आता हे मसाले ग्रेव्हीमध्ये छान असे तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्यात आणि आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्रेव्ही बनवली ते भांडं विसळून पाणी घालायचं म्हणजे जेणेकरून भांड्याला लागणारा मसाला अजिबात वाया जाणार नाही. आता ही ग्रेव्हीची भाजी बनवतोय त्यामुळे मी ते 1च ग्लास गरम पाणी घातले. जास्त पाणी जर घातलं तर त्याची आमटी किंवा पातळ भाजी तयार होते. तसं आपल्याला करायचं नाही आहे. आपल्याला ग्रेव्हीची भाजी बनवायची आहे. आणि हे बघा 5 मिनिट ग्रेव्ही छान अशी शिजवून दिल्यानंतर भाजीला छान अशी उकळी आली आणि ग्रेव्हीसुद्धा आपली थोडीशी दाटसर तयार झाली. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि ज्या भाज्या आपण तेलामध्ये परतून घेतल्या होत्या त्या भाज्या आता या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायच्या. भाज्या घातल्यानंतर एक 5च मिनिट आपल्याला ही भाजी छान अशी मंद गॅसवरती शिजवून घ्यायची म्हणजे जेणेकरून जो ग्रेव्हीमधला मसाला आहे तो भाज्यांमध्ये उतरेल. त्याच्यावरती तुम्ही असं झाकण ठेवू शकता. फक्त अर्धं झाकण ठेवायचं. पूर्ण झाकण ठेवल्यानंतर जे भाजीचं पाणी आहे वाफेचं तर ते पाणी त्यामध्ये पडतं आणि भाजीला जो कट येतो तो येत नाही. आता भाजी छान अशी आपली तयार झाली. आता आपण कोथिंबीर वडी बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी ते 1 जोडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून कोथिंबीर कोरडी करून घेतली आणि मग नंतरच बारीक चिरून घेतली. आता यामध्ये घालायचं 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं. जिऱ्याऐवजी तुम्ही जिरा पावडर घातली तरीसुद्धा चालेल. आता इथं मी 2 चमचे पांढरे तीळ घेतलेत. आता यातले 2 चमचे इथं घालून 1 चमचा आपण वरून टाकण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही पांढरे किंवा काळे कोणतेही तीळ वापरू शकता. अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ.
आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीचा मी इथे ठेचा करून घेतला आहे. तो ठेचा 2 चमचे घालायचा आहे. तुम्ही याऐवजी अर्धी हिरवी मिरची आणि अर्धं लाल तिखटसुद्धा वापरू शकता. आणि आता यामध्ये घालायचे 3 चमचे तांदळाचं पीठ आणि एक पाऊण कप मी इथं घेतलं आहे बेसन पीठ. पण सगळं बेसन एकदाच ॲड करण्यापेक्षा जसं लागेल तसं थोडं थोडं ॲड केलं तरीसुद्धा चालेल. मी थोडंच पीठ यामध्ये ठेवून घेतलं आहे. जर कमी पडलं तरच वरून आपण घालूया. आता इथे मला व्यवस्थित मिक्स करता येत नाही आहे, म्हणून मी भांडं चेंज करून घेते, म्हणजे जेणेकरून मला पीठ व्यवस्थित मळता येईल. आता कोरडे असताना हे मसाले अगदी छान असे मिक्स करून घ्यायचे आणि मग थोडं थोडं पाणी घालून याचा छान असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. आता पाणी एकदाच घालायचं नाही आहे, कारण कोथिंबिरीची वडी बनवताना पाणी जास्त लागत नाही. अगदी एक अर्धा पेलासुद्धा पाणी लागत नाही. इतक्या कमी पाण्यामध्ये पीठ आपलं भिजवून होतं. या स्टेजला तुम्ही याला तिखट मीठ कितपत आहे किंवा कमी जास्त चेक करू शकता. कमी असलं तरी आत्ता ह्या स्टेजला यामध्ये ॲड केलं तरीसुद्धा ते व्यवस्थित मिक्स होतं. आता इथे मी केक बेकचा टीन घेतला आहे आणि त्याला छान असं तेल लावून घेतले. तुमच्याकडे जर तो नसेल तर तुम्ही कुकरचा डबा किंवा एखादं खोलगट ताटसुद्धा वापरू शकता. छान अशा वड्या मी थापून घेतल्यात. आता याला वरून थोडेसे तीळ टाकूया, म्हणजे वरून तीळ टाकल्यानंतर वडीसुद्धा दिसायला सुंदर दिसते आणि तिळामुळे वडीला एक खमंगपणा येतो. आता छान असे तीळ घालून घेतल्यानंतर परत हाताला थोडंसं पाणी लावून तीळ वडीवरती छान असे दाबून घ्यायचेत, म्हणजे जेणेकरून ते वडी तळताना खाली पडणार नाहीत. आता वडीचं मिश्रण तर छान असं तयार झालं आहे. आता हा जो डब्बा आहे किंवा टीन आहे तो आपण उकडण्यासाठी ठेवणार आहोत. आता एका कढईमध्ये मी एक स्टँड ठेवले, त्याच्यामध्ये पाणी ओतले आणि त्याच्यावरती हा टीन ठेवून वरून झाकण ठेवायचं आणि वड्या छान अशा वाफवून घ्यायच्या. एक 15 ते 20 मिनिट लागतात. मध्यम गॅसवरती 15 ते 20 मिनिटामध्ये वड्या छान अशा वाफवून होतात. कढईमधली वाफ बाहेर जाऊ नये आणि वड्या पटकन वाफवून व्हाव्यात म्हणून त्याच्यावरती एखादं जड काहीतरी वस्तू ठेवा. मी ते खलबत्ता ठेवला आहे, म्हणजे त्यामधली वाफ अजिबात बाहेर जाणार नाही. एक 15 ते 20 मिनिटानंतर बघा, एक सुरी घालून चेक करा की वड्या वाफवल्यात की नाही. जर सुरी क्लीन निघली तर समजायचं की वड्या आपल्या छान अशा वाफवून झाल्यात. थंड झालं की वड्या कट करून घ्या आणि मग नंतर आपण वड्या तळून घेणार आहोत. आता आपण जिरा राईस बनवूया. आता जिरा राईस बनवण्यासाठी मी 2 चमचे तेल एका कुकरमध्ये गरम करून घेतले. आपण कुकरमध्ये आज जिरा राईस बनवतो आहे. झटपट बनवून तयार होतो आणि इन्स्टंट रेसिपी आहे. यामध्ये काही खडे मसाले घालून घेतलेत आणि 2 चमचा जिरं घातले. जिरा राईस म्हटलं की जिरं थोडंसं जास्त प्रमाणामध्ये वापरायचं, म्हणजे त्या राईसलासुद्धा छान चव येते. आता इथं मी 1 वाटी बिर्याणी तांदूळ किंवा लॉन ग्रेन तांदूळ तुम्ही वापरला तरीसुद्धा चालेल. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे. तो तांदूळ आता या फोडणीमध्ये घालायचा. एखादं मिनिट तांदूळ छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आणि मग यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. आता कुकरमध्ये जेव्हा तुम्ही जिरा राईस बनवता तर तेव्हा 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी घालायचं आणि जर तोच राईस तुम्ही पॅनमध्ये वगैरे बनवणार असाल तर 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी वापरायचं. हे बघा, तेलामध्ये तांदूळ छान असा परतून झाला आहे आणि आता यामध्ये घालायचं आहे 1.5 वाटी पाणी. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची किंवा कमी ठेवली तरीसुद्धा चालेल. हाय फ्लेमवरती अजिबात राईस शिजवायचा नाही आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत कुकरचं झाकण अजिबात लावायचं नाही. जेव्हा त्या राईसला किंवा भातावरच्या पाण्याला एक उकळी येईल त्यानंतर तुम्ही कुकरचं झाकण लावून मध्यम गॅसवरती त्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि लगेचच गॅस बंद करायचा. आता यावरून मी घातले 1 चमचा साजूक तूप. तुपामुळे भाताला चवसुद्धा छान येतो आणि भात एकदम मोकळा सळसळीतसुद्धा होतो. तर हे बघा, राईसच्या पाण्याला छान अशी खळखळून उकळी आली. आता गॅस कमी करायचा आणि कुकरला झाकण लावून मध्यम गॅसवरती याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. आणि जेव्हा तुम्ही शिट्ट्या करता कुकर थंड झाला की झाकण काढून भात एकदा चमच्याने छान असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे भात एकदम मोकळा सळसळीत तयार होतो. आता आपण कोशिंबीर बनवतो आहे. इथं मी 1 काकडी बारीक कट करून घेतली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. अर्धा टोमॅटो घेतले. इथं खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. माझ्याकडे लहान मुलं कोशिंबीर खाणार आहेत म्हणून मी यामध्ये हिरवी मिरची वापरत नाही. जर तुमच्याकडे खात असतील तर वापरली तरीसुद्धा चालेल. 1 चमचा गोड साखर घातली. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि इथं 1-2 चिमूट मी चाट मसाला घालते. चाट मसाल्यामुळे कुठल्याही कोशिंबिरीला चव खूप छान येते आणि कोशिंबीर चटपटीतसुद्धा होते. आता इथं घातले 2 ते 2.5 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट.
जर तुम्ही कच्च्या शेंगदाण्याचं वापरलं तरीसुद्धा चालेल, पण शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसर असावं. आता छान असं याला मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं आहे दही. आता ज्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला दही हवं आहे तितकं दही तुम्ही घाला, पण इथं मी 4 ते 5 चमचे मोठे दही वापरले आणि कोशिंबीर छान अशी मिक्स करून घ्या. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही थोडा वेळ सेट करून ठेवा किंवा अशीच खायला घेतली तरीसुद्धा चालेल. आता आपली कोशिंबीरसुद्धा तयार झाली. बऱ्यापैकी स्वयंपाक होत आला आहे. आता राहिल्यात त्या म्हणजे फक्त पुऱ्यासुद्धा बनवून तयार झाल्यात आणि आपण वडी किंवा तळण तळण्या अगोदर पुऱ्या तळून घेतो आहे, म्हणजे जेणेकरून तेल तिखट होणार नाही आणि हे तेल नंतर जास्त प्रमाणामध्ये रियूज होत नाही, म्हणून मी थोडंसंच तेल घेतलं आहे. कारण तळलेलं तेल जास्त दिवस ठेवणंही चुकीचं आहे आणि जास्त प्रमाणामध्ये खाणंसुद्धा चुकीचं आहे. आता पुऱ्या छान अशा तळून झाल्यात. नंतर मी पापड तळून घेते आणि तुम्हाला जर पुऱ्याची डिटेलमध्ये रेसिपी हवी असेल तर लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. पटकन जाऊन तुम्ही चेक करा, कारण कमी तेलकट होणारी पुरी कशी बनवायची याची रेसिपी आपण ऑलरेडी शेअर केली. आता आपण कोथिंबीर वडी तळून घेऊयात आणि कोथिंबीर वड्यासुद्धा तुम्ही बघू शकतायत किती छान आणि एकदम सॉफ्ट झाल्यात. त्याला छान अशी जाळीसुद्धा सुटलेली आहे आणि यामध्ये आपण इनो सोडा काहीही वापरलेलं नाही आहे. वड्यासुद्धा छान अशा तळून झाल्यात आणि याला आपण वरतून तेल लावल्यामुळे वड्या दिसायलासुद्धा सुंदर दिसतात आणि चवीलासुद्धा तितक्या छान आणि एकदम खुसखुशीत वड्या तयार होतात. तुम्हाला जर तळायच्या नसतील तर शॅलो फ्राय करू शकता किंवा आहे अशा उकडलेल्या वड्यासुद्धा खाऊ शकता. खूप छान चव लागते. आता स्वयंपाक तर सगळा संपत आला आहे. मी इथं पानं वाढून घेते. आता छान असं ताट वाढून घेऊया. मग कशी वाटली तुम्हाला याची गुढीपाडवा स्पेशल थाळी हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि या गुढीपाडव्याला तुम्हीसुद्धा अशी सेम थाळी नक्की ट्राय करून बघा. तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल आणि कमी वेळेमध्ये झटपट तयार होणारी, अगदी कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही थाळी आहे. आणि अशाच खूप साऱ्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या मधुशाच रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपण पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.